मंगलम। शिर्शी GSB लिगाचे कार्यदर्शी MS प्रभू स्वामी सन्निधानांतू मठाची गुरुपरंपरा सांका म्हणून विनंती करत असा. मुंबईसून घेयाची मठ परंपरेच्या परिचयाची माहिती आम्ही दिता. विद्याधिराज तीर्थ गुरुराज सांगताची मठाची गुरु परंपरा. विद्याधिराज तीर्थ परतगाळी मठाची गुरु परंपरा तथा वीर विठ्ठल देवाली नित्य पूजा निरत. विद्याधिराज तीर्थ गुरुराज विद्याधिराज तीर्थ. जीवोत्तम मठाचो परंपरा वटवृक्षू आमगेले रक्षणाचो असतो कल्पवृक्षू. विद्याधिराज तीर्थ चिरंतन जाऊन अस स्वामेली सन्निधी वृंदावनस्थ गुरुली समाधी. होळचक लागली कुशावती नदी संचक जायना अंत्य नादी. विद्याधिराज तीर्थ गुरुराज विद्याधिराज तीर्थ. विद्याधिराज तीर्थ विद्याधिराज तीर्थ. श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठू दाक्षिणात्य सारस्वत वैष्णव संप्रदायाचो पुरातन धर्मपीठ श्रीमन मध्वाचार्यानं स्थापन केलेल्या द्वैतमत प्रणालीचे अनुष्ठान पालन हो मठ करीत आयला. ह्या मठाचो पुण्य विशेष म्हळ्यार ह्या धर्मपीठार बसून गेलेले सर्व गुरुवर्य विद्वान तपस्वी न्यायनिष्ठ शिष्यप्रेमी समाज उद्धारक आशिले. ह्या मठ परंपरेंतल्या सर्व गुरुवर्याल्या कृपाशीर्वादान आजपर्यंत हो मठ अखंड धर्मसेवा निष्ठेनं करत आयलो. काशीच्यान कन्याकुमारी पर्यंत पसरिलो. आमगेल समाज देवगुरु सेवा करत वसाहत करून राविल्या कडेन सत्याचो आग्रह धरून धर्म आचरण घडईत नाम संपादन करीत आयला. उडपी अष्टमठांतर्गत फलिमारू मठाच्या स्वाम्याली माधव नावाच्या वटून नितांत सेवा केलेल्यानं त्या स्वाम्यांनी प्रसन्न जाऊन त्या वटू माधवाक शालिवान शक 1397 अर्थात
क्रिस्त शक 1475 वर्षांत चैत्र शुक्ल द्वितीया दिवस संन्यास दीक्षा देऊन श्रीमन्नारायण तीर्थ म्हणेल नामाभिधान करून नित्य पूजे कर पंचधातूची रामचंद्राची प्रतिमा देऊन गौड सारस्वतांक मठ स्थापन करूक आदेश आशीर्वाद त्यांनी घडयलो. परमपूज्य श्रीमन्नारायण तीर्थ स्वाम्यांनी आपल्या यात्राचे परिपूर्तेतून वाराणसी क्षेत्रांतून पंचगंगा घाटारी मस्त दिवस राहून कार्तिकाचे स्नान करूक त्यांनी पळयले. वाराणसीतून गौड सारस्वत ब्राह्मण समाजाचो प्रथम मठ 1475 स्थापन केलो. गोंयच्या साश्टीच्या मडगांव शहरांत मठवास्तू बांधलो, पण गोंयांत चलिल्ल्या धर्मांतराच्या कालांत तो मठ उध्वस्त जालो म्हणून संशोधकांनी सांगितले जाता. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या भटकळ नगरींतून सारस्वत भूमींतून मठस्थापना क्रिस्त शक 1475 मठ त्यांनी स्थापन केलो. नंतर नारायण तीर्थ गुरुवर्यांनी मध्वमत प्रसार करीत उडपी, कुंदापूर, मंगळूर, कन्नानूर, कालिकत, त्रावणपूर, कोच्ची, साष्टी, बारदेश यात्रा करत समाज संघटनेचो कार्य त्यांनी घडयले. त्यांनी कर्नाटक प्रवास करताना तांगेर विद्वत पळोवन कर्नाटकांतल्या केळदीच्या रायान वडेर ही पदवी तांकां दिवन सत्कार केलो. तेन्नाच्यान मठाच्या नामावलींतून वडेर बिरुद आयलो. त्यांनी वासुदेव तीर्थांक आश्रम दीक्षा दिवन शिष्य म्हणून स्वीकार करून गोपी नदी तीरारी भटकळांतून 1517 वृंदावनस्थ झाले. प्रथम गुरुवर्य नारायण तीर्थ बांधलो मडगावांतू मठू मध्वमत पीठ. प्रथम गुरुवर्य नारायण तीर्थ. गौड सारस्वत रक्षक स्वामी मध्वमत प्रचारक स्वामी वडेयर बिरुदु नामांकित स्वामी भक्ती मार्गाचे प्रेरक स्वामी प्रथम गुरुवर्य नारायण तीर्थ. काशी वास्तव्यांतू अनर्थ घडलो स्वामी चोरायान संशय घेतलो चूक समजली रायुपस्थावलो स्वाम्याक मठू बांधून दिलो प्रथम गुरुवर्य नारायण तीर्थ. गोपी नदी तिरारी भटकळ पुरारी नारायण तीर्थ झाले मोक्षारूढ.
महातपस्वी योगीवर्य वासुदेव तीर्थ क्रिस्त शक 1518 अंतू माघ शुद्ध चतुर्दशी दिवसाक जीवोत्तम तीर्थांक शिष्य परिग्रहण करून तीर्थयात्रेक गेले. चंद्रभागा नदी तीरारी पंढरपुरांतू ते 1518 अंतू वृंदावनस्थ झाले. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठो द्वैत सिद्धांत पीठ. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठो. तदनंतर आईले वासुदेव तीर्थ परंपरा श्रद्धेन रखले. धर्म संचारो केल्लो तीर्थारी मध्वमत प्रचारक दल्ले संचारी. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठो द्वैत सिद्धांत पीठ. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठो. पंढरपुरारी चंद्रभागतीरारी श्रीमद्वासुदेव तीर्थ. चालले मोक्षारूढ. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठो. जीवोत्तम मठो. जीवोत्तम मठो. योगी श्रेष्ठ म्हणून घेतिले श्रीमद जीवोत्तम तीर्थ स्वाम्यांनी तत्वप्रचाराक भारतभर प्रवास करून समाज संघटना केले. तांगेली तपशक्ती विद्वत्ता पळवून बिजापूर आदिलशहान तांगेलो गौरवपूर्वक सत्कार केला. श्वेतपत्र श्वेतचामर शिबिका फलपुष्प समर्पण करून सन्मान घडयला. त्यांनी हिमालय यात्रेत असताना तांका शिला नदींतून पंचलोहाची 3 विठ्ठल विग्रह मिळतात. त्यांनी एक विग्रहाक भूविजय विठ्ठल नामकरण करून गोकर्णांतून मठ बांधून स्थापना केली. दुसरे विग्रहाक दिग्विजय विठ्ठल नामकरण करून बसुरांतून. तिसरो वीर विठ्ठल म्हणेल नामकरणानं नित्यपूजेक त्यांनी आपल्या बरोबर घेतले. त्यांनाच्या परंपरेचे सर्व गुरुवर्य श्री वीर विठ्ठलाची नित्यपूजा अर्चना करत आयल्या. जीवोत्तम तीर्थ श्रीपाद वडेर गुरुवर्यांनी केलेल्या तीर्थयात्रेच्या परिचय करिता तीर्थावळ म्हणलेली सुंदर काव्यरचना त्यांनी केलेली आसा. हांनी भटकळ मठ विस्तार करून श्री पुरुषोत्तम तीर्थांक शिष्य स्वीकार करून भटकळांतून क्रिस्त शक 1588 अंतू वृंदावनस्थ झाले. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठो द्वैत सिद्धांत पीठ. तदनंतर बसले जीवोत्तम तीर्थ. तपस्वी गुरुवर्य श्रेष्ठ भारत संचार धर्म प्रचार सनातन आचार विचार. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठो. आदिलशहान आमंत्रण दिले श्रद्धा भक्तीन गुरु सेवा केली. गुरु कृपेन ते
सुपीक झाले सुभिक्षिक पावले गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठो शिला नाही तीरारी मिळिले विग्रह जाली देवाली प्रतिष्ठेक आग्रह भूविजय विठ्ठल गोकर्णान्तु दिग्विजय विठ्ठल बसरूरान्तु वीर विठ्ठल बसलो पूजेन्तु मठाच्या पवित्र देभारान्तु मठाच्या पवित्र देभारान्तु गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठो भटकळ नगरारी गोपीनाई तीरारी जीवोत्तम तीर्थ मोक्षारूढ झाले गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठो क्रिस्त शक 1588 हातून पट्टाभिषिक्त झालेल्या श्रीमद पुरुषोत्तम तीर्थ श्रीपाद वडेर गुरुवर्य आणि कर्मसिद्धांत आणि संन्यास पद्धती अशी दोन पुस्तकां प्रसिद्धीक बरोवन दवरली. कर्मकांडांतू भारी आसक्त आशिल्ले त्या स्वामीवर्य आणि बरयन ही दोन्ही पुस्तकां ही आताच्या व्यवहारांत वरे सर्व मान्यता पाविली जावन आसा. अणुजीवोत्तम तीर्थ हांकां शिष्य म्हणून स्वीकार करून 3 महिन्यांत पिठारासून श्री क्षेत्र गोकर्णांतू वृंदावनस्थ झाले. गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठो तदनंतर आयले श्री पुरुषोत्तम तीर्थ योगी तपस्वी परमार्थी करताची नित्य देवाली स्तुती गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठो कर्म सिद्धांत संन्यास पद्धती श्रेष्ठ ग्रंथाची जाल्ली निर्मिती गोकर्ण क्षेत्रारी दक्षिण काशीरी पुरुषोत्तम तीर्थांक मेळ्ळी उत्तम गती गोकर्ण परतगाळी गोकर्ण परतगाळी गोकर्ण परतगाळी क्रिस्त शक 1588 हातून पट्टाभिषिक्त झालेले श्रीमद अणुजीवोत्तम तीर्थ गुरुवर्य 50 वर्ष पिठारी आशिले. ह्या कालांत गोंयांत धर्मक्रांती जावन सारस्वत समाज विघटित जाल्लो. त्या वेळार ह्या गुरुवर्यानी पादयात्रा कोरून शिष्य समुदायाक आत्मविश्वास धर्मश्रद्धा दैव सेवा जागृत करून समाज संघटित केलो. ते क्रिस्त शक 1637 हातून बिचोलींतू वृंदावनस्थ जाले. गोकर्ण परतगाळी आमगेलो मठो द्वैत सिद्धांताचो परम पूज्य पीठ
तदनंतर आईले अणुजीवोत्तम तीर्थ गोकर्ण पर्थगाळी. धर्मक्रांती गोयांत घडली, संस्कृती पडली, विस्मृती जडली. स्वामी आईले लोकोद्धाराक कीर्ती हाडली, अणुजीवोत्तम नावांक गोकर्ण पर्थगाळी. दिवचली गावात श्रीमठ स्थापलो, नित्य विधी विधान मनान केल्लो. सारस्वत धर्म गोयात वाचयलो, गोमंतकांतू टिचोली मठांतू. अणुजीवोत्तम तीर्थ जल्ले मोक्षारूढ, जल्ले मोक्षारूढ. त्यानंतर वयले पिठारी आरूढदल्ले रामचंद्र तीर्थ स्वामी ह्या युगपुरुष म्हणून हांची ख्याती. हांकां गोकर्ण मठाच्या फाटलो भाग भूखनन करतना श्रीराम लक्ष्मण सीता हनुमंत अशी 4 शिला विग्रह तांकां लभ्य जातात. तांकां जालेल्या दृष्टांता प्रमाणे क्रिस्त शक 1656 श्री राम लक्ष्मण सीता मूर्ती पर्तगाळींतू मठवास्तू बांदून तांणी स्थापना केले. हनुमंत प्रतिमा ती तांणी रशिवनांत घेवन वचून स्थापना करून तांगेल्या जप तप अनुष्ठानाक एक गुहा बांदून घेवन त्याच मठांतू 1665 वृंदावनस्थ झाले. गोकर्ण पर्थगाळी जीवोत्तम मठु, द्वैत सिद्धांत पीठ. अनंतर आयले रामचंद्र तीर्थ, शिकलो धर्म पारायण अर्थ. गोकर्ण पर्थगाळी जीवोत्तम मठु. गुरु कजल्लो देवालो आदेशु, मूल रामाली मूर्ति अवशेषु. लक्ष्मी नारायण सहित महाशेषु, भक्ति भावाच तंडो पाशु. गोकर्ण पर्थगाळी जीवोत्तम मठु. मठ स्थापन केल्ले पर्थगाळींतू, मूर्ति प्रतिष्ठा जल्ली देवळांतू. मारुति मूरुति रेवणांतू, तपोनिधि गुरु ऋषिवनांतू. रेवण गावांत ऋषिवनांतू, पवित्र प्राकारांत जल्ले मोक्षारूढ. जल्ले मोक्षारूढ. महातपोनिष्ठ श्रीमद दिग्विजय रामचंद्र तीर्थ गुरुवर्यांक रशिवनांतू म्हळ्यार रेवणांतुल्या गावांत तुळशी काष्ठाची आंजनेय मूर्ती लभ्य झाली. तांणी पर्तगाळी मठाच्या मुखारी गोपूर बांदून त्या आंजनेयाची मूर्ती प्रतिष्ठापना करून
रामदेवालो रथोत्सवाक आवश्यक अशी रथवाहन तयार करून चैत्र शुद्ध पंचमीच्यान नवमी पर्यंत रामनवमी उत्सव विजृंभणेरी चलोवक व्यवस्था त्यांनी घडयली. श्रीमद रघुचंद्र तीर्थांक शिष्य स्वीकार करून अंकोला नगरींतू क्रिस्त शक 1669 वृंदावनस्थ जाले. पर्तगाळी आमगिरो मठू गुरु परंपरा पीठ मत्व मत मठू त्यानंतर आयले दिग्विजय रामचंद्र मत्व मताचे ते रघुकुल इंद्र गोकर्ण पर्तगाळी आमगिरो मठू पर्तगाळी आमगिरो मठू रथोत्सवा खातीर रथ निर्मिती केली राम नवमी उत्सव पर्तगाळी आमगिरो मठू अंकोल नगरांतू मठ संकुलांतू दिग्विजय रामचंद्र तीर्थ जाल्ले मोक्षारूढ पर्तगाळी आमगिरो मठू मठ परंपरेचे 8वे स्वामी रघुचंद्र तीर्थ हांगेल्या अमृत हस्तान सन 1617 वाराणसी गंगा तीराचेरी आशिल्ल्या पुरातन मठाचो जीर्णोद्धार जालो. लक्ष्मीनारायण तीर्थांक शिष्य स्वीकार करून होन्नावर नगरांतून राम मंदिराच्या प्रांगणांत वृंदावनस्थ 1683 जाले. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठू तदनंतर आईले रघुचंद्र तीर्थ पुण्यक्षेत्रारी पवित्र स्नानान पुण्यफल वाढले. गोकर्ण पर्तगाळी मठाचो केल्लो जीर्णोद्धार काशींतू घेतलो शिष्य श्री लक्ष्मी नारायण तीर्थ भक्तजनानी दिलो सहकारू भक्ती पंथाक तांगेलो उपकारू. गोकर्ण पर्तगाळी होन्नावर नगरांतू पवित्र आवारांतू श्री रघुचंद्र तीर्थ झाले मोक्षारूढ झाले मोक्षारूढ झाले मोक्षारूढ.
त्यानंतर तपोनिष्ठ लक्ष्मीनारायण तीर्थ हांनी मठाच्या कारभारांत सुधारणा करून नवीन जमीन खरीद करून काही शाखा मठांचो जीर्णोद्धार घडयलो आसा. तांगेल्या संचारकालांतून केळदी राज्याक भेट दिलेल्या वेळारी राणी चेन्नम्मान त्या स्वाम्याक अभूतपूर्व स्वागत करून श्वेतपत्र चामर शिबिका दिवटी अर्पण करून सत्कार केला. त्यानंतर त्या स्वाम्यान गोकर्ण क्षेत्राक भेट दिवन कोल्हापूर महालक्ष्मी दर्शन घेवन संभाजी महाराजालो सन्मान स्वीकार करून नाशिक नगरींतून क्रिस्त शक 1703 वर्षांतून वृंदावनस्थ झाले. गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठु तदनंतर आयले लक्ष्मीनारायण तीर्थ गोकर्ण परतगाळी. केळदी चेन्नमाले स्वागत मिळले गुरु तपोबल चेन्नमाक कळले भक्ती मार्गाचो साक्षात्कार जाल्लो गोकर्ण परतगाळी. कोल्हापूर लक्ष्मीले दर्शन घडले संभाजी रायाले गौरव मिळलो गुरु महिमाती तंका कळली गुरु चरणारी शरण आयले गोकर्ण परतगाळी. नाशिक पुरारी गोदावरी तटारी लक्ष्मीनारायण तीर्थ झाले मोक्षारूढ गोकर्ण परतगाळी. श्री लक्ष्मीकांत तीर्थ हांनी परतगाळी मठाक आर्थिक भद्रता मिळवून दिल्या. अनेक दानपत्र मुखांतर जमीन मिळवून मठ समृद्ध घडयला. अनेक पुण्यक्षेत्र संदर्शन करून शिष्यवर्गांक संघटित केला. हांगेल वास्तव्य होन्नावर आणि परतगाळी मठांतून जास्ती उरत आशिल्ले. श्री रमाकांत तीर्थांक आश्रम दिवन सन 1707 होन्नावर नगरांतून श्री राम मंदिराच्या प्रांगणांतून वृंदावनस्थ झाले. गोकर्ण परतगाळी मठु जीवोत्तम मठु द्वैत सिद्धांत पीठ लक्ष्मीकांत तीर्थ धर्म रक्षण सेवा करत आयले निस्वार्थ गोकर्ण परतगाळी मठु. पुण्यक्षेत्राची तीर्थयात्रा आम्ही करचे किंचित मात्र बरैता देऊ नाटक पात्र देऊ धरता सर्वसूत्र गोकर्ण परतगाळी मठो. होन्नावर नगरारी रामतीर्थ स्थळारी लक्ष्मीकांत तीर्थ
जाल्ले मोक्षारूढ जाल्ले मोक्षारूढ जाल्ले मोक्षारूढ. श्रीमद रमाकांत तीर्थ हांगेलो पूर्वाश्रम गोंयच्या लोलये गांवच्या आचार्य घराण्यांतलो. हांगेल वास्तव्य चड करून पर्तगाळी आनी अंकोले मठांत उरता आशिल्ले. हांणी कमलाकांत तीर्थ हांकां शिष्य म्हणून स्वीकार करून मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ह्या तिथेक अंकोला मठांतून सन 1750 वृंदावनस्थ जाले. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठ द्वैत सिद्धांत पीठ. तदनंतर आयले रमाकांत तीर्थ धर्म परिपालक सुज्ञान संत. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठ. अंकोला मठ कार्यकेंद्र झाले. पर्तगाळी मठ धर्मक्षेत्र झाले. धर्म सम्राट शंख वाजयलो. शांती सम्राट धर्मरथ तांडलो. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठ. भगवद्गीता सार पिवोन धर्म रक्षणाचो भार हरोन. धर्म शांती पथ आमकां दाखोवन. धर्म मार्गार चलचें कशी शिकवण. अंकोला नगरारी स्वातंत्र्य क्षेत्रारी तपस्वी रमाकांत तीर्थ मोक्षारूढ झाले. श्री कमलाकांत तीर्थ गुरुपरंपरेंतू 12वे स्वामी हे आध्यात्मिक चिंतनेंतू काल व्यतीत करीत श्रीकांत तीर्थ हांकां शिष्य स्वीकार करून पुष्य शुक्ल अष्टमीक गोकर्णांतू 1758 वृंदावनस्थ जाले. गोकर्ण पर्तगाळी आमगेलो मठू गोकर्ण पर्तगाळी. तदनंतर आयले कमलाकांत तीर्थ धर्म प्रचारक सुज्ञान तीर्थ गोकर्ण पर्तगाळी. आध्यात्मिक चिंतन द्वैत सिद्धांत मंथन धर्म ग्रंथाचे पठण नित्य निष्ठेन केल्ले मनन दक्षिण काशी म्हळ्यारी गोकर्ण क्षेत्रारी कमलाकांत तीर्थ झाले मोक्षारूढ. श्रीमद श्रीकांत तीर्थ
क्रिस्त शक 1758 अंतू पट्टाभिषिक्त झाले. त्रिकाल पूजा पुरस्कारांतू आध्यात्मिक चिंतनांतू मग्न जाऊन उरच्या ह्या स्वाम्यांक ज्वरबाधेनं श्री रामदेव आणि वीर विठ्ठल देवाली नित्यपूजा कार्यांत व्यत्यय येऊक नज म्हणून आपल्या अंगांतूल आशील ताप योग साधनेनं ब्रह्मदंडाक चढवून नित्यपूजा न चुकता करत असेल. पूजेनंतर ब्रह्मदंडाक चढईलो ज्वर परतून अंगाचेर घेता असेल. ह्या स्वाम्यानं श्रीमद भूविजय रामचंद्र तीर्थांक शिष्य स्वीकार करून पर्तगाळी मठांतू नंदन संवत्सर क्रिस्त शक 1772 वर्षांतू वृंदावनस्थ झाले. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तमा मठू श्रीकांत तीर्थ धर्म प्रचारार्थ सुज्ञान समर्थ. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तमा मठू नित्य पूजा ही गुरुली परंपरा शरीर आत्माक अस अंतरा. शरीर व्याधी गुरुक धरली तापू चढला जन्म ब्रह्मदंडारी. पर्तगाळी क्षेत्रांतू कुशावती तटांतू श्रीकांत तीर्थ जल्ले मोक्षारूढ. श्री भूविजय रामचंद्र तीर्थ हांनी सन 1772 वर्षांतू मठाची जबाबदारी स्वीकारून संचारात गेलेल्या वेळारी हुलेकल मठाक पाविल्या संदर्भांतून व्यासराय मठाच्या लक्ष्मीनाथ तीर्थ स्वाम्यांना आमंत्रण दिवन आपण घेऊन तांगेल्या मठांतून यथोचित सन्मान त्यांनी घडयलो. तशेंच श्री भूविजय रामचंद्र तीर्थांनी आपल्या वास्तव्यांतून हुलेकल मठांतून त्या व्यासराय मठाच्या लक्ष्मीनाथ स्वाम्यांक आपण घेऊन यथोचित गौरव त्यांनी घडयलो झाला. ह्या तऱ्हेनं परस्पर मठ बांधव्य गुरुवर्यांनी घडवून हाडिले जाता. त्यांनी शिष्य रमानाथ तीर्थांक मठात जबाबदार दिवन तीर्थाटनेक चमकले. स्वाम्याल्या कारकिर्दीत मठाक निश्चित आदाय येऊची व्यवस्था त्यांनी घडयली. त्यांनी क्रिस्त शक 1803व्या वर्षांतून अंकोला मठांतू वृंदावनस्थ झाले. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठो द्वैत सिद्धांत पीठ. भूविजय रामचंद्र तीर्थ मध्वमत रक्षक. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठो द्वैत सिद्धांत पीठ. शिरसी हुलेकल गुरु शिष्यांक मेळयले. व्यासराय मठांतू गुरुक सत्संग जाल्लो. गुरुद्वयांचे मिलन जाल्ले
गुरु मिलन जल्ले सपमप गमगरस गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठु द्वैत सिद्धांत पीठ अंकोला नगरींतु मठ परिसरांतु भूविजय श्री रामचंद्र तीर्थ चालले मोक्षारूढ चालले मोक्षारूढ श्री गोकर्ण पर्तगाळी मठाचे 15वे पीठाधीश श्री रमानाथ तीर्थ हांका शापानुग्रह समर्थ म्हणताशे ताने आपणाले जप पूजा पुरस्कारान वाकसिद्धी मेळयली तांगेले उतराक बहुमोल आशिल्ले ह्या स्वाम्यान श्री लक्ष्मीनाथ तीर्थांक शिष्य दीक्षा दिवन क्रिस्त शक 1804व्या वर्षांतू वेंकटापूर मठांतू वृंदावनस्थ झाले. सिद्धांत पीठ तदनंतर वायले रामानाथ तीर्थ चिंतक पारमार्थ शापानुग्रह समर्थ गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठु जप तप अनुष्ठानान वाक्सिद्धी वाढयली तांगिल्या शब्दा मंत्रशक्ती आली परीक्षा केलांक कळले तांगेले तपाचे बारा ताणी गुरुपीठाचो मान वाढयलो गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठु शिराली क्षेत्रांतु पुण्यभूमी वेंकटापुरांतु रमानाथ तीर्थ जाल्ले मोक्षारूढ. श्री लक्ष्मीनाथ तीर्थ हांनी तांगेल्या वयोमानाच्या 11व्या वर्षांतूची मठाधिपतित्व स्वीकारिले झाले. ह्या स्वाम्याले अध्ययन गुरु स्वाम्याल्या मार्गदर्शनातून पार पडिले आशिले. हांनी बसरूर अंकोला अवर्सा भटकळ ह्या गावांतुले प्राचीन मठात जीर्णोद्धार करीत गोकर्णांतुलो मठ जीर्णोद्धार कोरून मठाच्या मुखारी मारुतीचो स्तंभ उभारिलो जालो. तीर्थयात्रेक वच्चे पहिले श्री आनंद तीर्थांक शिष्य स्वीकारलो. मठाची जबाबदारी त्या शिष्यांकडे दिवन रामेश्वर यात्रेच्या संचाराक गेलेल्या वेळारी पुंगनूर महाराजाल्या
आतिथ्यांतू स्वामी पावील झाले. तेरायानं स्वाम्याक सत्कार करून ताणेही आशीर्वाद घेतिलो जाला. तिरुपती पंढरपूर संचार करून बडोदा संस्थानाक भेट तांणी दिली. तेन्ना थंय यथोचित स्वागत तेरायान करून आग्रह करून तांकां थंय वास्तव्यांत रावून घेतिले जाले. त्याच वास्तव्यांतू क्रिस्त शक 1821 नातू वृंदावनस्थ झाला. गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठू द्वैत सिद्धांताचे दिव्य हे पीठ. तदनंतर आईले लक्ष्मीनाथ तीर्थ धर्म प्रचारक सुज्ञानी तीर्थ. गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठू. बरोडा महाराजान स्वाम्याक गौरवान स्वागत केले. संतुष्ट स्वाम्यांनी आशीर्वाद दिल्लो. गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठू. गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठू. राजाले विनंती मान दीवनु बरोडा नगरी तू राहुले. बरोडा गावांतू राजाले आश्रयांतू लक्ष्मीनाथ तीर्थ जल्ले मोक्षारूढ. जल्ले मोक्षारूढ. मठ परंपरेंतू 17वे स्वामी महाराज परमविरक्त म्हणून प्रसिद्ध पाविले आशिले. तांगे नाव श्रीमदानंद तीर्थ. हांनी सुद्धा परतगाळी मठाक आर्थिक स्थिती बरीच सुधारिली जाली. हांनी परतगाळी आणि ऋषीवन अशी दोन्ही पुरातन मठ जीर्णोद्धार करून परतगाळी मठाच्या प्रांगणातून मारुती गोपूर बांधून काढले. पैंगणी गावांतल्या परशुराम देवालय जीर्णोद्धार करूक थंच्या महाजनांक तांणी प्रेरणा दिलेली जाली. तीर्थाटनेतून पुण्य संपादन करून घेत परतगाळी मठांतून श्री पूर्ण प्रज्ञ स्वाम्यांक तांणी आश्रम दिवन परतगाळी मठांतून सन 1828 आंतून वृंदावनस्थ झाले. गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठू द्वैत सिद्धांत पीठ. आनंद तीर्थ परम विरक्त दिलो नवो अर्थ. गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठू. परशुराम देवळ पैंगिणी क्षेत्रांतू महाजनांकायले बांचे मनांतू. मठाच्या मैदानांतू भव्य मारुती गोपुर बांधइले. परतगाळी क्षेत्रारी मूल श्री मठारी आनंद तीर्थ जल्ले मोक्षारूढ. आनंद तीर्थ जल्ले मोक्षारूढ. श्रीमद आनंद तीर्थालय शिष्य पूर्ण प्रज्ञ तीर्थ हांनी श्री मध्वाचार्य विरचित ब्रह्मसूत्र भाष्य विष्णु तत्व विनिर्णय तत्व प्रकाशिका न्यायसुधा ग्रंथ आमूलाग्र अध्ययन करून सुधा पंडित म्हणलेली प्रसिद्धी मिळेली झाली. अर्धशतक परतगाळी मठाची जबाबदारी खांद्यार घेऊन मठाचे आस्ती रक्षण करून समाजकार्यांतून आस्था त्यांनी दाखयली.
तांगेल्या प्रेरणेनं पैंगिणी न्हंयक तशेंच माशेंतू भाळाक सांकवतांनी बांदिल्लो जाला. भारतभर तीर्थयात्रा त्यांनी केल्या. ह्या स्वाम्यांनी वाराणसी क्षेत्रारी 2 वर्षाचो चातुर्मास घडयला. ह्या गुरुवर्यानं पंडित सभेत भाग घेऊन घन विद्वांस म्हणून नाव घेतला. कोल्हापूर महाराजावो गुरु रावजी महाराज तशेंच काशीचे पंडितोत्तमानी आणि पुणेच विद्वत मंडळीनं तांगेल पांडित्य पळोवन तांगेलो सत्कार घडयलो आसा. विजयपत्र बरोवन दिलेले ही मठांतून अजूनही उपलब्ध जाला. हांनी मंगळूर मठवास्तूचो जीर्णोद्धार करून पद्मनाभ तीर्थांक शिष्य स्वीकार म्हणून पर्तगाळीच्या मठांतू सन 1879 वृंदावनस्थ झाले. कर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठु तदनंतर आयले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी सुधा पंडित सुज्ञानी तीर्थ स्वामी गोकर्ण पर्तगाळी. व्यासाया ब्रह्मसूत्राक माध्वभाष्य वाचले घन पंडित म्हणू बिरुद मेळिले न्याय सिद्धांत लोकाक शिकैले गोकर्ण पर्तगाळी. पर्तगाळी क्षेत्रारी मूल श्री मठारी पूर्ण प्रज्ञा तीर्थ स्वामी झाले मोक्षारूढ. पूर्ण प्रज्ञा तीर्थ स्वामी झाले मोक्षारूढ. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठु. श्री पद्मनाभ तीर्थ ख्रिस्त शक 1740 वर्षांतून पूर्ण प्रज्ञ तीर्थाले शिष्य जाऊन गुरुवर्याकडून न्यायशास्त्र न्यायसुधा व्याकरण अध्ययन करून पांडित्य मिळविणे आसा. श्री पद्मनाभ तीर्थ हांनी जमीन खरीद करून मठाची आस्ती वृद्धी केलेली झाले. तीर्थयात्रा करीत हांनी श्री इंदिराकांत तीर्थांक तांगेल्या 15व्या वर्षांतून शिष्य दीक्षा देऊन स्वतः शिष्याल्या अध्ययनासाठी पंडित वर्ग नेमक करून शिष्यांकही पांडित्य संपन्न केलेले झाले. हांनी ख्रिस्त शक 1892 जांतून पर्तगाळींतून वृंदावनस्थ झाले. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठु पद्मनाभ तीर्थ व्याकरण पंडित न्याय तर्क तीर्थ न्याय तर्क तीर्थ गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठु. शास्त्र पारायण नित्य पठण रामायण मूल देव राम सीता
वीर विठ्ठला पूजा संप्रीत गोकर्ण परतगाळे जीवोत्तम मठो परतगाळी गावांतू मूल मठ परिसरांतू पद्मनाभ तीर्थ मोक्षारूढ चाललंय गोकर्ण परतगाळी गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठो. श्रीमद इंदिराकांत तीर्थ ह्या भटकळाचे पुराणिक घराण्यांतुले आसून सन 1892 वर्षांत गुरुपीठारी बसले. श्रीमद इंदिराकांत तीर्थ स्वाम्यालो समयावधी सुवर्ण युग म्हणतात. आचार विचारांतू कर्मठ आशिले हे गुरुवर्य वेद वेदांत काव्यशास्त्र व्याकरण भगवद्गीता न्यायशास्त्र अध्ययन केलेले आशिले. इंदिराकांत तीर्थ स्वाम्यांनी वाक्सिद्धी मेळयली अशी प्रसिद्धी आसा. त्यांनी भगवद्गीतेक मराठी भाष्य, सुनीती भागवत आणि सन्नीती रामायणाक मराठी टीका बरयली जाली. तशेंच त्रिमतोपन्यास तसे संध्या भाष्य ग्रंथ प्रसिद्धीक हाडयले. त्यांनी कारवारांतू मुरलीधर मठ तशेंच डिच्चोलींतू आशिल्लो पुरातन मठात जीर्णोद्धार घडवून लक्ष्मीनारायण देवाची प्रतिमा प्रतिष्ठा केलेली जाली. श्री काशी मठू, श्री फलिमार मठू, अदमार मठू, सोदे वादिराज मठू ह्या स्वाम्यांक मेळोवन सर्व मठाक लागगी हाडचे प्रयत्न घडयिल्ले जाले. ह्या स्वामीवर्य पशुपक्षींक तशेंच सान सान चेडुवांक प्रीती वात्सल्यान पळयता आशिल्ले. हांनी पिठाक आयिल्ल्या 4थ्या वर्षांत नरहरी तीर्थांक आश्रम दिवन केवळ 1.5 वर्षान त्या नरहरी तीर्थ स्वामी आरोग्यान वाईट जावन आकस्मिक समाधीस्थ झाले. त्यानंतर ह्या गुरुवर्यान अन्नग्रहण करचे सोडून दिवन फलाहाराचेर आपले शेषायुष्य व्यतीत करता आशिल्ले. असल्या ह्या घटनेच्या 10 वर्षानंतर परमगुरुक शिष्य स्वीकार करून क्रिस्तशक 1942 चैत्र कृष्ण सप्तमी तिथीक परतगाळी मठांतू वृंदावनस्थ झाले. तदनंतर बसले इंदिराकांत तीर्थ सुवर्णयुग आले. लोक संतुष्ट झाले. गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठो. वेद काव्य व्याकरण न्यायशास्त्र साहित्य ब्रह्मसूत्र भगवद्गीता कीर्तनी पठण सतत. गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठो.
गीत गौरव द्वैत बोधिनी न्याय मीमांसा सुनीति भागवत पठण करून मिळयले पांडित्य पठण करून मिळयले पांडित्य गोकर्ण पदगाळी जीवोत्तम मठू मठाचे स्थापन दिवचली मठाचे पुनरुत्थान गुरुपंडित प्रवचन शिष्यांकतांगेले हितवचन परतगाळी क्षेत्रारी पुण्य घडेरी इंदिरा कांत तीर्थ जाल्ले मोक्षारूढ श्रीमद कमलानाथ तीर्थ क्रिस्त शक 1942 च्या वर्षांतू पीठारी 11 महिने 20 दिवस बसून त्यांनी गोकर्ण आणि व्यंकटापूर मठाचो जीर्णोद्धार घडवून मठाची आस्ती रक्षण कोरून शिष्यवर्गाक मार्गदर्शन दिवन आपणालो प्रिय शिष्य म्हणून स्वीकार कोरून आमगेल्या प्रिय गुरुवर्यांक मठांतून दीक्षा दिवन परतगाळी मठांतून 1943 च्या वर्षांत वृंदावनस्थ झाले. परतगाळी आमगेलो मठो तदनंतर बसले कमलानाथ तीर्थ घन विद्वांस आणि लाक्षणिक मर्मज्ञ गोकर्ण परतगाळी आमगेलो मठो धर्म प्रवचन गुरुमुखे वंदन नित्य कर्म विधी नेम अनुष्ठान तीर्थयात्रेक गुरुले प्रयाण गोकर्ण परतगाळी आमगेलो मठो गोकर्ण व्यंकटापूर मठ जीर्णोद्धार संपत्ति संरक्षण परतगाळी मठ प्राण परतगाळी क्षेत्रारी पवित्र मठ संकुलारी कमलानाथ तीर्थ जाल्ले मोक्षारूढ गोकर्ण परतगाळी आमगेलो मठो. चैत्रवद्य अष्टमी क्रिस्त शक 1943 तू आमगेले प्रिय गुरुवर्य पट्टाभिषिक्त झाले. तांकां संस्कृत कोंकणी मराठी कन्नड हिंदी भाषेंत अस्खलित प्रवचन करची शक्ती आशिल्ली. सदाकाल संचार करीत शिष्य समूहाक संघटित करत माध्यमत प्रणाली प्रसार करीत विंगड विंगड मठाच्या स्वाम्यांबरोबरी सांगत्य सामरस्य त्यांनी संपादून हाडिले जाण. गोकर्ण आणि परतगाळी मठाचो विस्तारान त्यांनी हातभार लागेल. अखिल भारत माध्व महामंडळ विश्व हिंदू परिषद तशी अनेक संमेलनांतून भाग घेऊन धर्म सामरस्य हाडोचे प्रयत्न त्या स्वाम्यानं केला. तांगेलें आरोग्य बरें नासल्यारही त्यांनी मुंबईतून वडाला मठू मंगळुरांतून आपल्या शाखा मठात जीर्णोद्धार तशेंच बेंगळुरांत बसवनगुडींतून वास्को शहरांतून अशें मठ त्यांनी बांदयले जाले.
संस्कृत भाषेचेर तांकां मोग आशिल्लो. देखूनच तांणी संस्कृत पाठशाला परतून उभारून बिचोले मठांतूं पर्तगाळी मठांतूं पाठशाला चलयता आशिल्ले. तांणी ग्रंथ भंडार असं घडयले जाल्यार शांत स्वभावी हसनमुखी प्रवचन पांडित्य आशिल्लें तसलें एक अप्रतिम व्यक्तित्व म्हणून तांणी मठाच्या कारकिर्दींत गाजयिल्लें आसा. तशींच मुखार सून आपणाली पीठ परंपरा ही चलोवचे साठी आपणालो शिष्य म्हणून तांणी 26 फेब्रुवारी 1967 संन्यास दीक्षा दिवन वडाला मठाच्या कार्यावळींतून भर तांणी घाललो जालो. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठु द्वारकानाथ तीर्थ बहुभाषा पंडित व्याख्यात मध्व सिद्धांत. नास्तिकांक आस्तिक केल्ले बोधनेन धर्म जागृती तन्नी केल्ली साधनेन समाज सुधारण जाल्ली आराधन समाज बांधवांक पूजाधन. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठु. संस्कृत भाषा प्रसारा उद्देशु पाठशालेक तंगेलो आदेशु. भाषा पांडित्य प्रभावी उपदेशु विविध भाषा प्रवचन तंगेले विशेषु. अंकोला क्षेत्रारी दैवाधीन जल्ले मठाच्या सावळेरी द्वारकानाथ तीर्थ जल्ले मोक्षारूढ. संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाच्या गुरुपरंपरेंत 22वे स्वामी गुरुवर्य श्रीमद द्वारकानाथ तीर्थ स्वामी महाराजाल्या प्रिय शिष्य श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी पूर्वाश्रमांतू दक्षिण कन्नड जिल्ह्याच्या गंगोळ्ळी गावचे सेनापूर आचार्य घराण्यांचे. गंगोळ्ळीचे श्री व्यंकटरमण देवाचे अर्चक श्री लक्ष्मीनारायण आचार्य आणि श्रीमती हांगेले दुसरे पूत जावन जल्मल्ले राघवेंद्र. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण घेऊन कुंदापूरच्या भंडारकर्स कॉलेजांत शिकतना हांकां गुरुवर्य द्वारकानाथ तीर्थ स्वाम्यालो शिष्य स्वीकारका म्हणून आज्ञा रायस येता. पूज्य गुरुवर्याल्या आदेश मानून राघवेंद्र संन्यासाश्रम घेवच्याक स्वखुशेन तयार जातात. 1966 वर्षाच्या फेब्रुवारी 26 तारखेक मुंबईच्या वडाळा द्वारकानाथ भवनांत भरिल्ल्या सभेंत श्रीमद द्वारकानाथ तीर्थांनी श्री राघवेंद्राक संन्यास दीक्षा दिवन शिष्य म्हणून स्वीकारले आनीक विद्याधिराज म्हणून नामकरण करून आपल्या शिष्याक योग्य शिक्षण आणि मार्गदर्शन दिले. वर्ष 1973 मार्च 25 तारखेक श्रीमद विद्याधिराज तीर्थांनी पीठ ग्रहण केले. उपरांत
तांणी केल्ले प्रथम कार्य म्हळ्यार काशी शाखा मठाचे जीर्णोद्धार. अनंतर हांनी बसरूर, कारवार, व्यंकटापूर, गोकर्ण, भटकळ, पर्तगाळी, अंकोला, मंगळूर, गंगोळ्ळी, बेंगळूर शाखा मठाचे जीर्णोद्धार केलो. तशींच यल्लापूर, मंकी, बद्रिकाश्रम, बेळगांव, दांडेली, मडगांव, हुब्बळ्ळी, परवरी, कंडलूर, भद्रावती शहरांतू नवीन मठवास्तू बांदयले. भटकळ नगरांतू श्री नारायण तीर्थ कल्याण मंडप, मंगळूरांतू द्वारकानाथ भवन, रेवण गांवांतू श्री रामचंद्र तीर्थ मंडप, गंगोळ्ळींतू श्री द्वारकानाथ भवन, अंकोलेंतू श्री विद्याधिराज सभागृह, डिजोलींतू अणुजीवोत्तम तीर्थ मंडप, कारवारांतू श्री इंदिराकांत सभागृह ह्या स्वाम्यांनी बांदोवन गौड सारस्वत समाजाची प्रतिष्ठा वाडयली. तशींच पूर्व स्वामी महाराजाली वृंदावनांचे जीर्णोद्धार केलो. स्वामी फक्त मठ बांदयत बसले नाची. तांगेले नित्य नैमित्तिक पूजा अर्चना बरोबरी मठाधीन आशिल्ले देवस्थानांतू आयतचंडी, सहस्रचंडी होम, अतिविष्णू, अतिरुद्र, कोटी राम जपयज्ञ, सहस्र रजत कुंभाभिषेक, सुदर्शन हवन, सहस्र भोजन असले धार्मिक कार्यक्रम घडवून गौड सारस्वत समाजाक मानसिक शांती मिळवून दिली. श्रीमद विद्याधिराज स्वामी महाराज वेळांत वेळ काढून तीर्थाटन करतात. सामान्य काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत, साबरमती ते कलकत्ता पर्यंत प्रवास करून पुण्यक्षेत्र दर्शन घेतल्या. स्वामी महाराजांनी उडुपी, धर्मस्थळ, रामेश्वर, गुरुवायूर, कालिकत्त, कायमकुलम, कन्याकुमारी, त्रिवेंद्रम, धनुष्कोटी, मदुराई, पळनी, तंजावूर, श्रीरंग, कुंभकोणम, चिदंबरम, महाबलीपुरम, काशी, हरिद्वार, ऋषिकेश, कोल्हापूर, पंढरपूर इत्यादी क्षेत्र दर्शन घेतले. 1994 स्वाम्यांनी एक महत्वाचे कार्य केले. त्यांनी आपल्या शिष्यगणांक घेऊन त्रिवेणी संगमांतू पर्णकुटी बांधून राबून जप तप होम हवन करून अत्यंत कठीण कल्पवासू साकार केलो. विद्यमान स्वामी महाराजान 1998 आणि एक कठीणतम पर्यटन केले. ताजे नाव गंडकी यात्रा. हाका गंडकी यात्रा म्हणचे पेक्षा गंडांतरकारी यात्रा म्हणेत. कारण नेपाळच्या पोखराच्यान हिमालय शिखर चढत चढत शिला न्हंयच्या थंडायेंतू स्नान करून शिखर चोडून दामोदर, चक्रतीर्थ, सालिग्राम क्षेत्र, मुक्तिनाथ दर्शन घेऊन येवचे सुलभ नाही. घोडे, डोली, हेलिकॉप्टर हाची सहाय न घेता पायान दुर्गम वाट चमकून भयंकर थंडी आणि हिमवर्षांत प्राणवायू कमी प्रमाणांत आशिल्ल्या वातावरणांत जीव संकष्टांत घाल घेऊन स्वामी महाराजांनी आपले स्वप्न साकार केले. गोकर्ण पर्तगाळी मठाच्या इतिहासांत सुवर्ण अक्षरान बरोवन दवरचे कामगिरी केली. आमगेल्या ह्या स्वाम्यांनी चातुर्मास व्रताचरण करून विंगड विंगड गावांत गौड सारस्वत बांधवांक संघटित केले. पर्तगाळी, पुत्तूरू, कुमटा, वडाळा, व्यंकटापूर, कायमकुलम, बेंगळूर, गोकर्ण, रामनाथी, उडुपी, शिर्शी, यल्लापूर, मंकी, डिजोली, पंढरपूर, गंगोळ्ळी, कल्याणपुरांतू चातुर्मास व्रताचरण करून विविध धार्मिक आचरणेक अवकाश करून दिला. इतलेंच न्हयसतना
श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वाम्यांनी मठाक 85 वर्ष भरिल्ले वेळारी पंचशताब्दी महोत्सव, संन्यास ग्रहणाचे रजत महोत्सव, पीठारोहणाचे रजत महोत्सव विजृंभणेन घडोवन हाडले. पंचशताब्दी महोत्सवा वेळार मठाच्या ट्रस्टान मानव जातीच्या अखंड सेवा केल्ल्या प्रतिष्ठितांक विद्याधिराज पुरस्कार दिवन गौरव करचे म्हूण ठरवून स्वाम्याली संमती घेवन सन 77 पुरस्कार प्रदान करच्याक लागल्या. सारस्वत समाजाच्या प्रतिष्ठित 29 लोकांक हो सत्कार प्राप्त झाला. मुख्य मठ आणि शाखा मठ व्यवहार सांभाळून, धार्मिक विधिविधान करून, पुण्यक्षेत्र पर्यटन करून, यज्ञ होम हवन करून, श्रीमद महाभारत न्यायसुधा पठन करून, नवे नवे शाखा मठ उभारून, चातुर्मास्य व्रताचरण करून, मठाधीन देवळांक मार्गदर्शन करून, विशेष समारंभ घडवून स्वाम्यान केले कार्य पळयल्यार आमकां आश्चर्य आणि आनंद जाता. असले क्रियाशील, धर्मभिरू, समाजप्रेमी विद्वान महास्वामी आमकां मेळिल्ले आमगेले भाग्य म्हणीत. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाच्या इतिहासांत श्रीमद विद्याधिराज स्वामी महाराजान सुवर्णयुग घडोवन हाडले. मठ परंपरा राखून दवरून विंगड विंगड मत प्रणालिकेचे धर्मगुरू, धर्मदर्शी हांक गौरवान मठाचे समारंभांक आपोवन तांगेलो मान सन्मान केला. परमपूज्य विश्वेश तीर्थ, धर्मस्थळ धर्माधिकारी पूज्य वीरेंद्र हेगडे, काशी मठाधीश पूज्य सुधींद्र तीर्थ, पूज्य चित्रापूर मठाधीशांक, पूज्य कवळे मठाधीशांक आमगेल मठाचो गौरव मेळ्ळा. हांगा एक उडगास जाता. पेजावर मठाधीश परमपूज्य विश्वेश तीर्थ स्वामी हांनी तपोनिष्ठ स्वामीजी तुमकां मेळिल्लो तुमगेलें सौभाग्य म्हणलें अक्षरशः सत्य. हांत कांय अतिशयोक्ती ना. विद्यमान स्वामी विद्याधिराज तीर्थ ते द्वारकानाथ स्वामेले प्रिय शिष्य गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश जप तप अनुष्ठान चिंतक पारमार्थ विद्यमान स्वामी विद्याधिराज तीर्थ. नवे नवे शाखा मठ उभारणू केल्लो विस्तारू, जुने मठ वास्तूचे केल्ले जीर्णोद्धार, मोठे कष्टान केल्लो यात्रा कल्पवास, धर्म जागृतीचो पावयलो नव संदेश विद्यमान स्वामी विद्याधिराज तीर्थ. श्रीमन्याय सुधा ग्रंथ पठण, वेद वेदांगाचेरी पुण्य प्रवचन, सतत अध्ययन आणि शास्त्र विमर्शन, घडैले सर्वांक सन्मार्ग दर्शन विद्यमान स्वामी विद्याधिराज तीर्थ. कठीणतम गंडकी यात्रा त्यांनी केली, परम पवित्र क्षेत्र दर्शन झाले, जनमनात दैव भक्ती त्यांनी वाढैली, समाजाचो कीर्ती कलश उंचायलो विद्यमान स्वामी विद्याधिराज तीर्थ. विद्याधिराज तीर्थ, विद्याधिराज तीर्थ.